सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। देवगड तालुक्यातील वेळगिवे येथे प्राचीन श्री रामेश्वर मंदिर असून होळी निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते। मी नागेश दुखंडे। आज आपण आलो आहोत रामेश्वर वेळगिवे या ठिकाणी। या ठिकाणचं रामेश्वराचं मंदिर हे अतिशय देखणं असून या ठिकाणी पांडवकालीन या मंदिराचा इतिहास असून आपण आता आलो आहोत या ठिकाणी पाहूया एकंदरच या मंदिर परिसराची एकंदरच भौगोलिक कशा प्रकारची रचना आहे ते एकंदर आपण आता पाहणार आहोत। चला तर आपल्यासोबत आहे उपसरपंच सहदेव लाड यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरच या मंदिराची भौगोलिक रचना आणि काय सांगाल एकंदरच कशा प्रकारे या पांडवकालीन मंदिराचा इतिहास आहे काय सांगाल। हे मंदिर पांडवकालीन आहे। पांडवांनी अज्ञातवासात असताना हे एका रात्रीत कोरलेलं मंदिर आहे। या ठिकाणी हे कोरत असताना जे काय आता एवढं तुम्ही पाहत असाल की हा एवढा मोठा भूभाग कोरलेला आहे आणि ह्याचं जे काय मटेरियल जे निघालं काय दगड असतील माती असतील ते आजूबाजूला तुम्हाला कुठेही दिसत नाही। हे एक वैशिष्ट्य आहे म्हणजे कुठं गेलं काय गेलं कोणालाच माहिती नाही। या ठिकाणी पूर्वी आतमध्ये एक विहीर होती। ती विहीर अशी होती की त्यांना अज्ञातवासात असताना त्यांना ते आतल्यात पाणी मिळावं म्हणून तिथे विहीर होती। नंतर काही काळाने तिथे थोडासा अपघात झाला होता म्हणून ती विहीर बुजवून नंतर इथे विहीर नवीन म्हणजे आमच्या पूर्वजांनी नवीन विहीर पाडली आणि ह्या विहिरीचं पाणी म्हणजे असं एवढं गोड आहे की तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा हे पाणी पिऊन पाहिलं एवढं थंडगार आणि गोडवा आहे त्या पाण्यामध्ये। आणि हे एवढं मंदिर प्रसिद्ध असं आहे की इथे तुम्ही कोणती इच्छा व्यक्त केली तुम्ही काही मागणं केलं ती इथे नक्की पूर्ण होते एवढा सगळ्या इथल्या भाविकांचा विश्वास आहे। त्याचप्रमाणे इथं आम्हाला इथे मंदिरात आतमध्ये प्रवेश करत असताना 3 ते 4 दिवस कोणतंही नॉनव्हेज वगैरे न करता चांगलं शुद्ध राहूनच आतमध्ये जावं लागतं। निश्चितच या ठिकाणी आपल्या मंदिरात कशा प्रकारचे कार्यक्रम असतात एकंदर काय सांगा। आमच्या इथे मोठा कार्यक्रम म्हणजे एक महाशिवरात्रीचा। यावेळी भरपूर लोक असतात, भरपूर यात्रा मोठी होते। इथे पूर्ण या रोडवरला दुकानं वगैरे असतात। रात्री एक 9 ते 11 वाजेपर्यंत लोकांची गाराणे सांगितली जातात, कोणाचे नवस बोलले जातात। त्यानंतर एक काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम नाटक असो काही असो असे कार्यक्रम होतात। त्यानंतर त्रिपुरी पौर्णिमेला एक कार्यक्रम होतो। एक गावपूजा म्हणून एक सर्वांची अख्ख्या गावाची एक सत्यानाची महापूजा होते। एक पौष महिना सुरू झाला की अशा तऱ्हेने छोटे मोठे आणि श्रावण महिन्यात इथे अभिषेक दर सोमवारी अभिषेक केले जातात। त्यावेळी पण चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम चालू असतात। पांडवांनी कोरलेलं असलं तरी असं एक सुंदर मनमोहक असं त्यांचं नक्षीकाम पाहायला आपल्याला मिळतं फार पुराण काळातलं। आणि या ठिकाणी अजून तसं पर्यटन वगैरेचा विषय झालेला नाही। त्याचबरोबर बाजूला असं इथे छोटासा व्हाळ आहे, त्याला कायम पाणी असतं। अगदी मेच्या शेवटपर्यंत जरी पाहिला तर आमच्या इथे पाणी असतं। आणि या आमच्या रामेश्वराचं असं एक देणच आहे की आम्ही तुम्हाला पाण्या वाचून कधीच आम्ही तुम्हाला हे ठेवणार नाही, ताणलेलं ठेवणार नाही। अशा पद्धतीचं आमचं इथे एक पाण्याचं वास्तव्य आहे। आमच्या इथून साधारणतः 3 ते 4 गावांना इथून पाणी जातं नळ कनेक्शनद्वारे आणि एवढी सुबत्ता या गावात नक्कीच आहे। निश्चितच या ठिकाणी जे आहे ते निसर्गाच्या सान्निध्यातलं हे जे रामेश्वर वेळगिवे येथील मंदिर निश्चितच या ठिकाणी पर्यटन सोयीसुविधा होण्याची आवश्यकता आहे। कोकण सात लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड।